नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बहुगुणी आरोग्यदायी असा आवळ्याचा मोरावळा करणार आहोत. त्यासाठी येथे मी अर्धा किलो छान हिरवेगार रसरशीत ताजे असे आवळे पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात बुडवून ठेवले होते. त्यामुळे आवळ्याचा तुरटपणा कमी होतो. आवळे पाण्यातून काढून सुती कपड्याने पुसून घेतले आहेत. अर्धा किलो गूळ सुरीने बारीक करून घेतला आहे. पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा विलायची पावडर, 2 चमचे साखर व थोडे. प्रथम आपण आता हे आवळ्यांचे काळे देठ असतात ते काढून घेऊ सुरीनेच. आवळे बाजारातून आणताना नेहमी स्वच्छ आणि ताजे आणायचे, रसरशीत असे, म्हणजे मोरावळा छान वर्षभर छान टिकतो. जे डाग असतील तेही सुरीने आपण काढून आवळा छान असा स्वच्छ करून चाळणीत ठेवून घेऊ. आवळे आता छान बाजारात यायला लागलेत. आपण वेगवेगळे प्रकार करून बघतो. त्यामुळे असा मोरावळा केला की आपल्याला वर्षभर आवळा खाता येतो. औषधी गुणांनी परिपूर्ण असा हा आवळा आपण मोरावळ्याच्या रूपाने खाऊ शकतो. अशा प्रकारे आपण सर्व काळे देठ काढून घेऊ. आवळे दोन्ही बाजूंचे देठ काढून झाले आहेत, छान स्वच्छ झाले. आता आपण ही चाळणी कुकरमध्ये पाणी टाकून वाफवायला ठेवून देऊ. येथे मी कुकरमध्ये पाणी टाकून घेतले आहे. त्यावर आता ही चाळणी ठेवून घेते. तर कुकरला झाकण लावून गॅसवर ठेवून घेते. आवळे 20 मिनिटं कुकरमध्ये छान वाफवून झाले आहे. कुकर आता गार झाला आहे. आपण उघडून बघू. छान छान वाफवले गेले आवळे. आवळे छान झालेत, वाफवून झालेत मस्त. त्याच्या सगळ्या पाकळ्या अशा छान मोकळ्या झाल्या आहेत. आपल्याला अशा वेगवेगळ्याच करून घ्यायच्या आहेत पाकळ्या. छान फोडींचा मोरावळा करायचा आहे आपल्याला. आता आपण ह्या सगळ्या पाकळ्या काढून घेऊ. आवळ्यांच्या आपण अशा पाकळ्या मोकळ्या करून घेऊ छान. आवळे मस्त छान उमलून आले, अगदी मस्त. त्यातली बी काढून घ्यायची. फोडींचा मोरावळा केला ना की आपल्याला खायला सोयीचा होतो. अख्खा आवळा खाल्ला जात नाही, वाया जातो. त्यामुळे 1-2 फोडी घेऊन आपण रोज सकाळी खाल्ला ना छान आरोग्य हितकारी असतं. अशा प्रकारे आपण सर्व आवळी काढून घेऊ. मोकळी करून झाली आहे. ह्या बिया निघाल्या आहेत, ह्या आपण काढून ठेवल्या आहेत. आता या आवळ्यांमध्ये आपण गूळ टाकून घेऊ. अर्धा किलो गूळ घेतला आहे. अर्धा किलो आवळ्यांना आपण अर्धाच किलो गूळ घालणार आहोत. गुळाचा मोरावळा खूप पौष्टिक असतो, खायला छान चवीचा लागतो. आपण हे सर्व मिक्स करून आता अर्धा ते 1 तास आपण झाकून ठेवू. आवळे व गूळ छान मिक्स करून झाले आहे. आपण आता हे 1 तास झाकून ठेवू. गूळ व आवळ्याचे मिश्रण आपण 1 तास असे झाकून ठेवले होते. आता आपण बघून घेऊ. गूळ बघा छान वितळला आहे. आता आपण गॅसवर ठेवून शिजवून घेऊ. मोरावळा मी गॅसवर ठेवला आहे. आता आपण हे सारखं हलवत राहू. गूळ खूप वितळलाय छान मस्त. आता आपण हे छान शिजवून घेऊया मिश्रण. कमी गॅसवरच आपण आता हे शिजवून घेऊ. सारखे हलवत राहायचे. मोरावळा करताना जाडबुडाचीच कढई घ्यायची आणि स्टीलचीच घ्यायची.
मोरावळा मंद आचेवर छान उकळतोय मस्त. गूळ पूर्ण विरघळलाय. आता ही 2 चमचे साखर घेतली ती टाकून घेते. साखरेमुळे छान चमकदार येतो मोरावळा अगदी. सुंठ टाकते. मोरावळा आता जरा घट्ट होत आला आहे. गार झाल्यावर जरा घट्ट होतो हा. गरम असताना जरा पातळ दिसतो. त्यात मी मीठ टाकते. मिठामुळे चव छान लागते आणि टिकून पण राहतो. मोरावळा छान उकळतोय. कमी गॅसवरच ठेवले आपण. फोडी छान झाल्या आहेत. मऊ छान शिजले आहेत. एक तरी पाक तयार झाला आहे हा असा. आता आपण गॅस बंद करून घेऊ. मी विलायची पावडर टाकते. मोरावळा बनवण्यासाठी मला आता 20 मिनिटं लागले आहेत. गार झाल्यावर छान घट्ट होतं. अगदी मधासारखं घट्ट होतो. आता आपण हे गार करायला ठेवून देऊ. मोरावळा बनवून झाला आहे. गार झाला आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. मोरावळा बनवताना आपण पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे. बघा किती छान झालाय मोरावळा. मस्तच. औषधी गुणांनी परिपूर्ण असा आवळ्याचा गुळातला मोरावळा छान तयार झाला आहे. या पद्धतीने केलेला मोरावळा वर्ष 2 वर्ष टिकतो. तर मग आपण पण असा मोरावळा घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.